क्षेत्ररक्षकाने एक चांगलं क्षेत्ररक्षण पेश केलंय. पहिलाच बॉल डॉट येतोय. दुसरा चेंडू घेऊन उस्मान ऑन दी मार्क. समोर आहे अरबाज. पुन्हा एकदा उस्मान गोलंदाजी मार्क वरती सज्ज असेल. स्ट्रायकिंग एंड वरती पुन्हा एकदा सज्ज असेल. यावेळेस मात्र अरबाज हुर्डेकर. रत्नागिरी जिल्ह्यातली बरीचशी मैदानं ज्याच्या माध्यमातून गाजवली जातात तोच अरबाज सज्ज असेल. यावेळेस मात्र चांगलं क्षेत्ररक्षण आपण पाहतोय लेग साईडच्या दिशेने गौरवच्या माध्यमातून. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्क वरती उस्मान सज्ज. स्ट्रायकिंग एंड वरती आपण पाहतोय एक धडाकेबाज असा फलंदाज. यावेळेस मात्र रन मशीन मिरकडा गावातील तो म्हणजेच अरबाज हुर्डेकर देखील सज्ज असेल. यावेळेस उस्मान गोलंदाजी मार्कवर सज्ज. यावेळेस मात्र सुंदर चेंडू होता. अप्रतिम असा चेंडू. डॉट चेंडूची सांगता आपण पाहतोय उस्मानच्या माध्यमातून. यावेळी परफेक्ट ब्लॉक होलला टार्गेट करणारी डिलिव्हरी उस्मानची पाहायला मिळते. आणि अरबाजला जर रोखायचं असेल तर तो टार्गेट गोलंदाजी आवश्यक आहे आणि तोच तो टार्गेट बॉल इथे पाहायला मिळाला. उस्मान यावेळी अरबाजसाठी हवी ठरतोय. पुढील चेंडू घेऊन उस्मान टू अरबाज. पुन्हा एकदा उस्मान गोलंदाजी मार्कवर बाउन्सिंग डिलिव्हरी टाकायचा प्रयत्न होता. हुलकावून दिली जाते. चकमा दिला जातो. यावेळेस मात्र अरबाजला जकडून ठेवलं जातंय. धडाकेबाजचा फलंदाज रन मशीन याला कुठेतरी शांत ठेवायचं कार्य यावेळेस मात्र उस्मानच्या माध्यमातून केलं जात आहे. पहिल्या षटकाचा खेळ चालू असेल. अतिशय चांगली आणि चांगल्या दर्जाची उत्तम टप्प्याची गोलंदाजी आपण उस्मानच्या माध्यमातून पाहतोय. पूर्णपणे जकडून ठेवलं गेलं. यावेळेस मात्र अरबाज याला मोठे फटके खेळण्यापासून थोडंसं वंचित ठेवलं जात आहे. पाहूया काय घडेल. यावेळेस देखील सुंदर टप्प्याचा चेंडू होता. लॉकआउट डिलिव्हरी आपण पाहतोय उस्मानच्या माध्यमातून. षटक क्रमांक होतोय पहिलं समाप्त. धावसंख्या होते 0 धाव. आणि पहिलं षटक इथे उस्मानचं मेडल ठरलंय. निर्धाव षटक पाहायला मिळते. जोरदार टाळ्या उस्मानसाठी होऊन जाऊ मित्रांनो. कारण अरबाज सारखा जिगरबाज फलंदाज मैदानाच्या आतमध्ये असताना मुंबईचा हा सितारा ज्यानं पहिलं षटक इथे हाताळलं आणि पहिल्या षटकामध्ये केली कमाल. मॅच मध्ये आणली धमाल. पहिलं षटक निर्धाव षटक इथे पाहायला मिळते. उस्मान